नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, प्रसाद जी टेक यूट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो। मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ खरीप पीक विम्याबाबत आहे। या वर्षीची खरीप पेरणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे। खरीप पेरणीनंतर आता वेळ आलेली आहे ती म्हणजे पीक विमा भरण्याची। मित्रांनो, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पीक विमा योजनेसाठी सुरुवात झालेली आहे। या वर्षी पीक विमा योजनेचं स्वरूप नक्की कसं असेल याची सविस्तर माहिती जीआरच्या पुराव्यासह आपण पाहणार आहोत। पीक विमा भरण्यासाठी शेवटची तारीख नक्की काय असणार आहे, तसेच कोणकोणते पीक विम्यासाठी पात्र आहेत, कोणत्या पिकासाठी किती प्रीमियम भरावा लागेल, तसेच कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती विमा कंपनी आहे याची सविस्तर माहिती पाहत राहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। व्हिडिओ कुठेही स्किप करू नका। पीक विमा घरबसल्या मोबाईलवरून कसा भरायचा याबाबत सुद्धा आपला व्हिडिओ येणार आहे। पुढील काळात पीक विमा व शेतकऱ्यांसाठीचे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहेत। असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या घंटीवर क्लिक करून ऑल ऑप्शन निवडायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील। तर चला मित्रांनो, सविस्तर माहितीसाठी आपण जीआर पाहायला सुरुवात करूया। तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2020 व रब्बी हंगाम 2020-21 पासून 3 वर्षाकरिता राज्यात राबविण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 29 जून 2020 रोजी निर्गमित केलेला हा शासन निर्णय आहे। तर मित्रांनो, शासन निर्णय आपण सर्वप्रथम पाहूयात। केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार विमा कंपनीची अंमलबजावणी यंत्रणा म्हणून 3 वर्षासाठी निवड करण्यात आलेली आहे। खरीप 2020 व रब्बी 2020-21 हंगामासाठी राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना खालीलप्रमाणे अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक धरून राबविण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे। म्हणजेच मित्रांनो, 29 जून 2020 रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता तो शासन निर्णय 3 वर्षाकरिताचा होता। 3 वर्षे या योजनेचे स्वरूप हे एकसारखे असणार आहे। मित्रांनो, मागचे 2 वर्षे गेलेले आहेत, आता या योजनेचं 3रं वर्ष सुरू झालेलं आहे। तर या 3रं वर्षी सुद्धा मागच्या 2 वर्षाप्रमाणेच ही योजना राबवण्यात येणार आहे। म्हणजेच ज्या विमा कंपन्या मागच्या 2 वर्षात आपल्या जिल्ह्यांसाठी नियुक्त करण्यात आलेल्या होत्या, त्याच विमा कंपन्या यावर्षी सुद्धा आपल्या जिल्ह्यांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे। तर मित्रांनो, आता या योजनेत कोणकोणते पिकं समाविष्ट करण्यात आलेले आहेत, 2022 या वर्षाकरिता कोणकोणते पिकं या योजनेसाठी पात्र असणार आहेत, कोणकोणत्या पिकासाठी आपण विमा प्रीमियम भरू शकतो, कोणत्या पिकासाठी आपण विम्याचं कवच हे घेऊ शकतो याची माहिती आपण सर्वप्रथम पाहूयात। तर मित्रांनो, सर्वप्रथम पिकांची वर्गवारी पहा। तृणधान्ये व कडधान्ये, तृणधान्ये व कडधान्यांमध्ये खरीप हंगामासाठी भात, धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, मूग, उडीद, तसेच तूर आणि मका या पिकांसाठी आपण विमा भरू शकतो। तसेच मित्रांनो, पिकांची दुसरी वर्गवारी म्हणजे गळीत धान्य पिके। गळीत धान्य पिकांमध्ये भुईमूग, कारळे, तीळ, सूर्यफूल आणि सोयाबीन या पिकांसाठी आपण विमा भरू शकतो। त्यानंतर मित्रांनो, पिकांची तिसरी वर्गवारी म्हणजे नगदी पिके। नगदी पिकांमध्ये कापूस व खरीप कांदा आहे, या 2 पिकांसाठी नगदी पिकांमध्ये आपण विमा भरू शकतो। तर मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पीक निहाय विमा हप्ता व दर विमा हप्ता अनुदान। शेतकऱ्यांना किती टक्के नक्की प्रीमियम भरावा लागणार आहे आणि शासन किती टक्के प्रीमियम भरणार आहे याची माहिती आपण आता घेतोय। तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता पिके अन्नधान्य व गळीत धान्य। अन्नधान्य व गळीत धान्यांमध्ये विमा संरक्षित रकमेच्या 2% किंवा वास्तवदर्शी दर यापैकी जे कमी असेल ते। तर मित्रांनो, खरीप हंगामासाठी आपल्याला अन्नधान्य व गळीत धान्य पिकांसाठी 2% विमा प्रीमियम भरावा लागणार आहे। तसेच मित्रांनो, नगदी पिकांमध्ये कापूस आणि कांदा येतो, त्याच्यासाठी आपल्याला 5% विमा प्रीमियम भरावा लागणार आहे। तर मित्रांनो, कोणत्या पिकासाठी नक्की किती प्रीमियम भरावा लागतो याची कॅल्क्युलेट माहिती आपण पुढे पाहणार आहोत, ॲक्युरेट माहिती आपण पाहणार आहोत। तर मित्रांनो, त्याआधी आपण महत्त्वाची माहिती घेऊयात आणि पुढील माहितीस सुरुवात करूयात। तर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा मुद्दा पहा, तुमच्या जिल्ह्यासाठी नक्की कोणती विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे याची माहिती आपण आता घेत आहोत। तर मित्रांनो, सर्वप्रथम आहे अहमदनगर, नाशिक आणि चंद्रपूर। तर या 3 जिल्ह्यासाठी भारतीय एक्सा जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड ही नियुक्ती करण्यात आलेली आहे। त्यानंतर सोलापूर, जळगाव, सातारा या 3 जिल्ह्यासाठी भारतीय एक्सा जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड, तसेच परभणी, वर्धा, नागपूर या 3 जिल्ह्यासाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड, तसेच जालना, गोंदिया, कोल्हापूर या 3 जिल्ह्यांसाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी, त्यानंतर नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यांसाठी इफ्को टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनी आहे, तसेच औरंगाबाद, भंडारा, पालघर, रायगड या 4 जिल्ह्यांसाठी HDFC इर्गो इन्शुरन्स कंपनी आहे, तसेच वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार या 4 जिल्ह्यांसाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आहे।
तसेच हिंगोली, अकोला, धुळे आणि पुणे या 4 जिल्ह्यांसाठी HDFC इर्गो इन्शुरन्स कंपनी आहे. तसेच यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या 3 जिल्ह्यांसाठी इफको टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनी आहे. तसेच उस्मानाबाद जिल्ह्यासाठी एकमेव, उस्मानाबाद जिल्ह्यासाठी बजाज अलायन्स इन्शुरन्स कंपनी आहे. तसेच लातूर जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी आहे. तसेच बीड जिल्ह्यासाठी मित्रांनो निविदा प्रक्रिया सुरू आहे असं या GR वरती दाखवलेलं आहे. मात्र हा GR ज्यावेळेस प्रकाशित करण्यात आलेला होता त्यावेळेस बीड जिल्ह्यासाठी कोणतीही विमा कंपनी ठरलेली नव्हती. पुढील 15 दिवसाच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्यासाठी सुद्धा ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली होती. यावर्षी सुद्धा बीड जिल्ह्यासाठी ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीच असणार आहे. जर बीड जिल्ह्यासाठी एखादी वेगळी कंपनीची नियुक्ती करण्यात आली तर त्याची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध होईल. तसेच मित्रांनो पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योजनेचे वेळापत्रक. यावर्षी विमा भरण्यासाठी शेवटची तारीख नक्की काय असणार आहे याची माहिती आपण घेऊयात. तर पाहू शकता मित्रांनो पहिल्या वर्षी 31 जुलै 2020 होती, त्यानंतर दुसऱ्या वर्षी 15 जुलै 2021 होती, तसेच तिसऱ्या वर्षी म्हणजेच यावर्षीसाठी 15 जुलै 2022 ही विमा भरण्यासाठीची शेवटची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो पहिल्या वर्षी 31 जुलै 2020 ही तारीख दिलेली होती तर 31 जुलै 2020 पर्यंतच विमा भरून घेतला होता. दुसऱ्या वर्षी 15 जुलै 2021 तारीख करण्यात आलेली होती तर दुसऱ्या वर्षी 24 जुलैपर्यंत विमा भरून घेतला होता. तिसऱ्या वर्षीसाठी मित्रांनो 15 जुलै दिलेले आहे तर यापुढे तारीख नक्की वाढू शकेल का नाही आताच याचा आपण काहीही सांगू शकत नाही, त्यामुळे 15 जुलैपर्यंत आपण विमा भरून घ्यावा. तसेच मित्रांनो पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच कोणत्या पिकासाठी किती प्रीमियम आपल्याला नक्की भरावा लागेल याची कॅल्क्युलेट माहिती सध्या आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण पुणे जिल्ह्याचा चार्ट घेतलेला आहे. पुणे जिल्ह्यासाठी HDFC इर्गो इन्शुरन्स कंपनी आहे. तर भात या पिकासाठी 2% प्रमाणे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 910 रुपये प्रीमियम भरावा लागणार आहे. तसेच मित्रांनो ज्वारी या पिकासाठी 2% प्रमाणे प्रति हेक्टरी 500 रुपये प्रीमियम शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. तसेच बाजरी पिकासाठी 440 रुपये प्रति हेक्टरी प्रीमियम हा भरावा लागणार आहे. नाचणीसाठी 400 रुपये प्रीमियम आहे. भुईमुगासाठी 700 रुपये प्रति हेक्टरी प्रीमियम असणार आहे. तसेच मित्रांनो सोयाबीनसाठी 2% प्रमाणे 900 रुपये प्रति हेक्टरी प्रीमियम असणार आहे. मूग या पिकासाठी 400 रुपये प्रति हेक्टरी प्रीमियम असणार आहे. उडीद पिकासाठी 400 रुपये प्रति हेक्टर, तूर पिकासाठी 700 रुपये प्रति हेक्टर आणि कांदा पिकासाठी 3,250 रुपये 5% प्रीमियम शेतकऱ्यांना कांदा पिकासाठी भरावा लागणार आहे. त्यामुळे 3,250 रुपये हा 5% प्रति हेक्टर प्रमाणे शेतकऱ्यांना प्रीमियम भरावा लागणार आहे. तर मित्रांनो खरीप हंगाम 2022 करताचा पीक विम्याचं स्वरूप नक्की कसं असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला नसेल, यामध्ये काही तुम्हाला अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढे अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.